बघा अकडे मामाकडे येला काय गोळा करूच्या मार्गार असता हे बा. आता काय गोळा करतो दाखव काय करतो म्हणजे उद्या वांग्याची भाजी 100% खाऊची आहे. आज रविवार उद्या खायची वांग्याची भाजी. वांगे काढतात वांगे लावला ना मामा केवढा बघ वांग्या झाला. हा बघ केवढा मोठा लांबडीवाली वांगी. या वांगी गोळा करता किती काढल्या बघूया. पुरतली भाजी बस झाली आहे ती माणसात दोन निळी नको ते का आवड नको. सगळी वांगी लावलेली आहेत. ती मक्के बघ मामी मक्के खाता बाबूसाठी श्रेयससाठी तिकडे असत जरा आई सगळी चवळी घातलेली आहे त्यामुळे काढून आणताय म्हणताय बघ बाबूसाठी नातवासाठी मक्के बघ. आणि त्या एक वांगी घेऊन पळाला. मामी काढल्या वांगी 100 रुपयाच्या माशाच्या याच्या 200 रुपयाची भाजी काढल्या. आणि मक्के आणि काय देत आहे म्हणता नात नाही भाजी काढता.